जेव्हा पण फिमेल पार्टनरला स्त्रीबीज बनण्यासाठी औषधं किंवा इंजेक्शन दिली जातात, तर त्या ट्रीटमेंटचा पेशंट कसं रिस्पॉन्ड करणार आहे, हे 3 इम्पॉर्टंट गोष्टीवर निर्भर असतं. फर्स्ट, पेशंटची एज खूप महत्त्वाची आहे. जशी जशी पेशंटची एज वाढत जाणार आहे, ट्रीटमेंटला रिस्पॉन्स कमी येणार आहे. सेकंड, त्या पेशंटमध्ये पीसीओएसची तीव्रता काय आहे, सिव्हिअरिटी काय आहे. जर त्या पेशंटची पीसीओएसची सिव्हिअरिटी जास्त असेल, तर ट्रीटमेंटला रिस्पॉन्स कमी असणार आहे. आणि थर्ड आणि मोस्ट इम्पॉर्टंट, जे बीज बनतंय ते कुठल्या क्वालिटीचे बीज बनतंय ते महत्त्वाचं आहे. जर त्या बीजाची क्वालिटी चांगली नाहीये, तर प्रेग्नन्सीचे चान्सेस हे कमी होऊन जातात.